वेलकम टू मॉम्स इझी कुकिंग. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कढईत अर्धा चमचा तूप घ्या. 2 मिरच्या कापून परतून घ्या. स्वच्छ धुवून निथळलेला पालक कढईत घालून परतून घ्या. पालक शिजत आल्यानंतर त्यात 8 ते 10 काजू परतून थंड करून नंतर त्याची पेस्ट तयार करून ठेवा. कढईमध्ये 1 चमचा बटर घालून गरम करून घ्या. बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे टाका. 1 लहान कांदा घालून तो छान गुलाबी रंगावर परतून घ्या. कांदा गुलाबी रंगाचा परतून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लसूण व आलं घालून परतून घ्या. चवीपुरते मीठ घाला. थोडेसे पाणी घालून कांदा एकजीव करून घ्या. पालकाची प्युरी घालून 1 उकळी येऊ द्या. पालकाला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये पनीरचे चौकोनी केलेले तुकडे घालून घ्या आणि थोडा वेळ 5 मिनिटे शिजवू द्या. पालक पनीर तयार आहे. आस्वाद घ्या आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.